माझ्या मुलाला ना जिलेबी खूप आवडते. तो नेहमी म्हणतो, मम्मी जिलेबी कर, जिलेबी कर. तर म्हटलं चला आज जिलेबीच करूया. आज मी तुमच्याशी मस्त अशी इन्स्टंट अशी जिलेबीची रेसिपी शेअर केलेली आहे. करायचं काय आहे तर 1 कप साखर घ्यायची, अर्धा कप पाणी घालायचं आणि याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आपल्याला एकतारी पाक नाही, फक्त साधा चिपचिपीत असा पाक बनवून घ्यायचा आहे. फ्लेवरसाठी थोडीशी वेलची पूड घातलेली आहे आणि मधासारखा चिपचिपीत मी इथं पाक करून घेतलेला आहे आणि थोडासा लिंबाचा रस पण घातलेला आहे. मैदा चाळून घेतलेला आहे आणि 1 कप भरून हा मैदा घेतलेला आहे. एका मोठ्या बाउलमध्ये हा मैदा घ्यायचा. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे, तुपाचं मोहन घालायचं आहे याच्यामध्ये आणि नंतर मग याच्यामध्ये 1 पूर्ण इनोचं पॅकेट घालायचं आहे. इन्स्टंट जिलेबीची ही मस्त अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. खूप छान एकदम कुरकुरीत अशा जिलेब्या इथं तयार होतात. नंतर याच्यामध्ये मी येलो फूड कलर घातला, अगदी 2 चिमूटभर. तुम्ही ऑरेंज पण वापरू शकता आणि हे छान असं मिक्स करून घेतलं आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्ट नाही. हे बघा एवढं रिबन कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि एक पायपिंग बॅग घ्यायची आहे किंवा तुम्ही इथं दुधाची पिशवी पण वापरू शकता आणि याच्यामध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं आहे आणि आपल्याला जिलेब्या करायला घ्यायचं आहे. तर पसरट भांडं घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला तेल तापवून घ्यायचं आहे. तर खोलगट कढई वापरायची नाही, अशी पसरट फ्राय पॅन वगैरे वापरायचं. तेल गरम करून घ्यायचं आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये इथं जिलेब्या पाडून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅस फ्लेमवर, खूप जास्त नाही आणि एक मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर ह्या जिलेब्या त्या मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. जेवढ्या जास्त तळाल तेवढ्या त्या जास्त कुरकुरीत होतील आणि ह्या गरमागरम जिलेब्या आहेत त्या पाकामध्ये घालायच्या आहेत. पाक पण थोडा आपला हलका गरम असायला पाहिजे. 10 मिनिटं याच्यामध्येच ठेवायच्या आहेत आणि नंतर काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर तुम्ही बघू शकता खूप छान अशा जिलेब्या इथं तयार झालेल्या आहेत. एकदम क्रिस्पी आणि एकदम रसरशीत. पाक मस्त अगदी आतपर्यंत मुरतो या जिलेब्यांना आणि एकदम परफेक्ट अशा ह्या जिलेब्या तयार झालेल्या आहेत. तर या रक्षाबंधनला तुमच्या भावासाठी तुम्ही ह्या नक्की जिलेब्या ट्राय करा. खूप सुंदर अशी ही जिलेबीची रेसिपी आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. थँक्यू.